नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। आता उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, म्हणून आजच्या रेसिपीजमध्ये मी तुम्हाला उडीद डाळीचे पापड करून दाखवणार आहे। हे पापड करताना मी तुम्हाला इथे काही महत्त्वाच्या टिप्स देखील देणार आहे, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा। अगदी पांढरे शुभ्र असे हे पापड असणार आहे आणि 1 किलोच्या प्रमाणामध्ये आज मी तुम्हाला पापड करून दाखवणार आहे। तर आता आपण वेळ न घालवता हे उडीद डाळीचे पापड आहेत ते इथे करण्यासाठी घेऊया। आता हे 1 किलो उडीद डाळीचे पीठ आहे ते मी चक्कीमधून दळून आणलेलं आहे। एकदम बारीक असं मी दळून आणलंय। ह्यामधील मी 3 ते 4 चमचे पीठ आहे ते बाजूला काढून ठेवलंय, जेणेकरून ते आपल्याला पापड लाटण्यासाठी वापरता यावे म्हणून। त्यामध्ये आता मी इथे रामबंधू कंपनीचा पापड मसाला घालते। 1 किलो पिठासाठी मी इथे 100 ग्रॅम पापड मसाला वापरलाय। त्यानंतर आपला जो पापड मसाला आहे तो या पद्धतीने मिक्स करून घेऊ। आता आपण या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घ्यायचं आहे। मी इथे साधारण 1.5 ग्लास पाणी वापरलंय। हे पीठ आहे ते आपण घट्टच मळायचं आहे, चपाती किंवा भाकरीसारखं पातळ नाही करायचं आहे। थोडं जाडसरच आपलं पीठ असलं पाहिजे। जेवढं पीठ तुम्ही हे कमी पाण्यामध्ये मळून घ्याल तेवढंच आपले हे पीठ अतिशय उत्तम बनतात। जेवढं घट्ट असेल तेवढं नंतर पीठ मळायला देखील थोडा त्रास होतो, पण पापड आहे ते अतिशय चविष्ट बनतात। अशा प्रकारे मी इथे जे पीठ आहे ते मळून घेतलंय। तुम्ही पाहू शकता किती प्रमाणात घट्ट आहे ते। तर आता हे पीठ मी रात्री मळून ठेवते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी ह्याचे पापड करायला घेणार आहे। तुम्ही इथे हे पीठ फक्त 2-3 तास जरी ठेवलं तरी देखील चालेल, पण एक पूर्ण रात्र ठेवल्याने हे पीठ छान एकदम घट्ट होतं। त्यानंतर मी या पिठाला तेल लावून झाकून ठेवणार आहे। तर सकाळी ह्या पिठाचा एक गोळा घेऊन आणि त्याचसोबत हाताला पाणी लावून हे पीठ असं जोरात खेचून बारीक करायचं आहे। तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे असं पीठ फिरवून असं लांब करून थोडंसं तेल लावून घेते हाताला आणि त्यानंतर हे पीठ असं खेचून मऊ करायचं आहे। तर आता ह्या पिठाचा एक रोल करून घेऊ। तुम्हाला जसं पापडाची साईज हवी आहे त्या साईज मध्ये तुम्ही हा रोल करू शकता। अशा प्रकारे मी ह्या पिठाचा रोल करून घेतलेला आहे। आता ह्या पिठाचे छोटे छोटे गोळे पाडण्यासाठी मी इथे सुरीचा वापर करते। अशा प्रकारे मी इथे पूर्ण रोलचे गोळे काढून घेतलेले आहे। वरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते गोळे एकमेकांना चिकटणार नाही आणि एका टाइमाला 1-2 गोळे घेऊन बाकीचे गोळे झाकून ठेवायचे, जेणेकरून ते हवा लागून सुकले जाणार नाही। तर आता मी इथे जो पापड आहे तो लाटणार आहे। लाटण्यासाठी मी इथे उडीद डाळीचे सुकं पीठ वापरते। जर तुम्ही हे पीठ ठेवायला विसरला असाल तर तुम्ही इथे तांदूळ पीठ देखील वापर करून हे पापड लाटून घेऊ शकता, पण इथे तेलाचा वापर नका करू। जर तुम्ही पापड लाटताना तेलाचा वापर केला तर पापडांना काही महिन्यांनी तेलाचा वास यायला लागतो, जेणेकरून आपल्याला खाण्याची जास्त इच्छा होत नाही। म्हणून आपल्याला पीठ वापरूनच हे पापड लाटायचे आहेत। हे पापड आपल्याला जेवढं जमेल तेवढं इथे पातळ लाटायचं। अशा प्रकारे मी इथे पापड असं लाटून घेतलेला आहे आणि अगदी इझिली लाटले जातात। आता आपण हे पापड आहे ते वाळत घालणार आहोत। वाळत घालण्यासाठी मी इथे घरामध्ये कॉटनचा फडका आहे तो इथे घातला आहे आणि त्या कॉटनच्या फडक्यावरती आपले ते पापड इथे वाळत घालूया। मी पहिला 1 दिवस आहे तो घरामध्ये वाळून घेणार आहे आणि मग मी दुसऱ्या दिवशी हे पापड आहे 3 ते 4 तास उन्हामध्ये वाळवून घेणार आहे आणि हे पापड आहे ते हलकेसे सुकत आले की 2 ते 3 तासानंतर इथे एकावर एक ठेवा, म्हणजे त्याचा आकार जो आहे तो वाकडा तिकडा होत नाही। जसे जसे ते सुकायला लागतात ते श्रिंक व्हायला लागतात आणि मग त्याचा जो आकार आहे तो बदलत जातो। तर ते तसं होऊ नये म्हणून आपल्याला 2 ते 3 तासानंतर हे पापड आहे ते एकावर एक ठेवायचे आहेत। अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी कडक उन्हामध्ये वाळून घेतल्यावरती आपले हे पापड आहे ते आता साठवण्यासाठी पूर्ण रेडी झालेले आहेत आणि हे पापड आहे ते एका बंद डब्यामध्ये झाकून ठेवू शकता। तर आता मी तुम्हाला ह्यातले काही पापड आहेत ते इथे तळून दाखवते। एका कढईमध्ये मी इथे तेल गरम करून घेते। तेल छान कडकडीत गरम झालं की ते पापड आहेत ते छान असे फुलले जातात। हे बघा, अगदी पांढरे शुभ्र असे पापड झालेले आहेत, अगदी इझिली फुलले जातात।
अशा प्रकारे हे पापड आपले छान तळून रेडी आहेत। मी इथे माझे जे पापड आहे ते सनलाइट मध्ये तुम्हाला दाखवते। तुम्ही इथे पाहू शकता की त्याचा रंग किती सफेद आहे ते, आणि तुम्ही इथे पापडची साईज आहे ते इथे पाहू शकता। तळल्यावरती थोडे मोठे झाले। अशा प्रकारे उडीद डाळीचे पापड आहे ते आपले बनवून पूर्णपणे रेडी झालेले आहेत। 1 ते 1.5 वर्ष तुम्ही हे आरामात साठवून ठेवू शकता। हे पापड बनवण्यासाठी आपल्याला थोडी मेहनत घ्यावी लागते, पण त्याची जी चव आहे ती बाजारातल्या पापडापेक्षा खूप सुंदर लागते। बाजारातले पापड हे सगळ्यांनीच खाल्ले असतील, पण नक्की हे पापड तुम्ही इथे ह्या वर्षी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आमचे नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी दिसतील।